नमस्कार, स्वागत आहे तुमचं वेदू कुकिंग चॅनलमध्ये। आज आपण शेपूची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत। त्यासाठी शेपू घेतलेला आहे असा बारीक कट करून। मटकीची डाळ आहे 10 ते 15 मिनिट भिजवून घेतलेली आहे। फोडणीसाठी तेल लागणार आहे, चवीनुसार मीठ, मिरच्या 5 ते 6 मिरच्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत, लसणाच्या 9 ते 10 पाकळ्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत, जिरे लागणार आहे, चिमूटभर हळद लागणार आहे आणि भरडा असा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे 2 चमचे। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। भाजी आपण 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात आणि निथळायला ठेवूयात तोपर्यंत। अशा प्रकारे 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायची भाजी अशा प्रकारे 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घेऊया। तेल गरम झालेलं आहे, जिरे टाकून घेऊया, लसूण टाकूया। लसूण छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे। लसणाने आपल्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे मी असा बारीक कट करून भरपूर असा लसूण घेतलेला आहे। लसूण भरपूर घालायचा या भाजीला, त्यामुळे भाजी खूप टेस्टी होते आपली। लसूण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। हळद टाकलेली आहे। लसूण भाजून झाल्यानंतर आता ज्या आपण मिरच्या 5 ते 6 मिरच्या घेतल्या होत्या ठेचून ते टाकून घेऊया। मिक्स करून घेऊया। मिरची भाजून घ्यायची तेलामध्ये छानशी। आता आपण जी मटकीची डाळ 15 मिनिटांसाठी भिजवून घेतलेली होती ती टाकून घेऊया। त्याच्यात 1 ते 2 चमचे पाणी ठेवायचे, आपली भाजी शिजण्यासाठी तेवढं पाणी लागणार आहे आपल्याला। मिक्स करून घेऊया। एक ते 2 मिनिट आपण डाळ फ्राय करून घेऊया तेलामध्ये। आपली मटकीची डाळ तेलामध्ये छान अशी फ्राय झालेली आहे। आता आपण शेपूची भाजी बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती टाकून घेऊया। मिक्स करूया। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। काही जणांना शेपूची भाजी आवडत नाही, अशा प्रकारे नक्की बनवून पहा, आवडीने खातील, खूप छान टेस्ट होते। अशा प्रकारे भाजी बनवून पहा। चवीनुसार मीठ टाकायचे, मिक्स करून घ्यायचे। एवढं पाणी आपल्याला भाजी शिजण्यासाठी लागणार आहे। करकरीत अशी शेपूची भाजी छान नाही लागत, ती व्यवस्थित शिजली तरच छान लागते तिची टेस्ट। आता आपण याच्यावर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूयात, त्यानंतर पाहूयात। झाकण ठेवून 5 मिनिटं भाजी शिजवून घेऊयात आपण। 5 मिनिट झालेले आहे, झाकण काढून आपण चेक करूया। मिक्स करून घेऊयात एकदा। आणखी 5 मिनिटं आपण असंच झाकण ठेवूया। पाच मिनिट झालेले आहे, आता आपण झाकण काढून पाहूयात आपली भाजी शिजली आहे का। शिजलेली आहे आपली भाजी व्यवस्थित। आता आपण जे शेंगदाण्याचा भरडा कूट घेतला होता 2 चमचे तो मिक्स करून घेऊया।
एकदम शेवटी टाकायचं आहे आपल्याला शेंगदाण्याचा कूट. मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेली आहे आपली भाजी. आता आपण सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपली शेपूची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अशा प्रकारे नक्की बनवून पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपीला लाईक आणि शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.